नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सर लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। विशाल परबांमुळेच केसरकरांचा विजय सोपा, प्रमोद जठार यांच्या विधानाची चर्चा। आक्षेपार्ह कमेंट, अर्चनाताई संतापल्या आणि 6 बंद घरं फोडली। आता पाहूया सविस्तर बातम्या। विशाल परबांमुळेच केसरकरांचा विजय सोपा झाला। राजन तेलींकडे जाणाऱ्या मतांचा प्रवाह विशाल परब यांनी रोखलाय। त्यामुळे महायुती आणि केसरकरांनी विशाल परब यांना बुके नेऊन द्यावा असं विधान माजी आमदार प्रमोद जठार यांनी पत्रकार परिषदेत केलंय। नेमकं काय म्हणालेत प्रमोद जठार, पाहूया। तुम्ही सावंतवाडीच्या बघा, फार चांगलं उत्तर दिलं। सावंतवाडीच्या निकालाचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की दीपक केसरकर हे चांगल्या मताधिक्याने जिंकले, कारण विशाल परबने अपक्ष म्हणून 33,000 मतं घेतली। कुंडली दे म्हणजे राजन तेलीना 41 चुकत नसेल तर, आणि त्याला 33, दोन्ही मतांची बेरीज झाली किती झाली? 70-77, बरोबर ना? आणि यांना मिळाले किती? 81, म्हणजे किती हजारांनी जिंकले असे? 2-3 हजार। त्यामुळे विशाल परब यांच्यामुळेच, माझी स्टेटमेंट आहे, केसरकरांचा विजय सोपा झाला। जसा मी जेव्हा इकडे निवडणुकीत उभा होतो, माझा विजय सोपा झाला होता कुलदीप पेडणेकरांमुळे। 27,000 मतं घेतली, म्हणून माझा रवींद्र फाटकांच्या विरोध माझा। त्यामुळे कारण घारेबाई ज्या उभ्या होत्या त्यांना मतं घ्यायला जमली नाही, त्यांनी 5-6 हजार मतं घेतली, त्यांचं डिपॉझिट गेलं। लक्षात आलं? तर तीच मतं कदाचित तेलिंगकडे ट्रान्सफर झाली असती। जी विरोधातली मतं, जी अँटी इन्कम्बन्सीची मतं, ही सगळी मतं तेलिंगकडे ट्रान्सफर झाली असती। त्यामुळे तेलिंगकडे जाणाऱ्या मतांचा प्रवाह जर कोणी अडवला असेल तो विशाल परबने, आणि विशाल परबची 33,000 मतं, हा पहिला अपक्ष आहे की ज्याने एवढी मतं घेतली कुलदीप पेडणेकरांना। त्यामुळे केसरकरांचा विजय हा विशाल परबांमुळे सोपा झाला। त्यामुळे केसरकरांनी आणि महायुतीने विशाल परबला सुद्धा बुके नेऊन द्यायला पाहिजे। कोकणात येत्या 5 वर्षात 2 लाख युवकांना रोजगाराच्या प्रकल्पासाठी हट्ट राहणारच आहे। तर 10 ते 15 हजार एकर जमीन देण्यासाठी नाणारमधील शेतकरी स्वतःहून तयार असल्याचा गौप्यस्फोट माजी आमदार प्रमोद जठार यांनी केलाय। त्यांनी, मी त्यांच्यावर 8 दिवस त्यांच्या प्रचारात होतो, त्यांनी असं म्हटलेलं आहे की जनतेला हवा असेल तर येईल, जनतेला नको असेल तर नाही, असं त्यांनी म्हटलं, क्रमांक 1। आणि क्रमांक 2, त्यांचे बंधू उद्योग मंत्री असल्यामुळे आणखी 3-4 मोठे प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी घेऊन येतो असं म्हटले। माझं तर याच्या पुढे जाऊन म्हणणं आहे की राजापूरच्या नाणार भागातील जवळजवळ 10,000 एकरचे शेतकरी, त्यांचे 7-12वर ज्यांची नावं आहे, असे शेतकरी स्वतःची 10 ते 15 हजार एकर जागा स्वतःहून द्यायला सरकारला तयार झालेले आहे। यांना घेऊन आम्ही माननीय नारायणराव राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या सगळ्या आमदारांच्या नेतृत्वाखाली, रवी चव्हाणांच्या आम्ही पुन्हा एकदा होणाऱ्या मुख्यमंत्र्यांकडे जाऊ, आणि नाणार जर बारसूला नको असेल तर नाणार सारख्या भूमीमध्ये जे शेतकरी जमीन देत आहेत त्यांच्या जमिनीचा भाव ठरवून द्या, जागा घ्या आणि पोर्ट डेव्हलपमेंट करा, याचा आम्ही पुन्हा पाठपुरावा करणार। पण त्यांनी जनतेला हवा असेल किंवा नको असेल असं म्हटलं। जर जनतेला हवा असेल आणि त्या नाणारमधल्या 10-15 हजार एकरच्या लोकांनी स्वतःचे 7-12 द्यायला तयार असतील, जमिनीवरती ते स्वागत करायला तर आहे। आणि मी परत सांगतो, मी मागच्या वेळेला पण सांगितलं, आम्ही प्रकल्पाच्या प्रेमात नाही, तर माझा एकच म्हणणं आहे की या कोकणामध्ये 2 लाख पोरांना पुढच्या 5 वर्षात नोकऱ्या मिळायलाच पाहिजे। हा प्रमोद जठार समन्वयक भारतीय जनता करून माझ्या सरकारकडे हट्ट राहील, आता हट्ट राहील 5 वर्ष। आता आम्हाला बाकी सगळ्या विकासामध्ये की जो कराल तो आम्हाला मान्य आहे, पण माझ्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या चिपळूण पासून बांद्यापर्यंतच्या
2100 गावामधल्या 2 लाख पोरांना रोजगार मिळाला पाहिजे, हा भारतीय जनता पक्षाच्या या सरकारमध्ये असलेल्या एका सामान्य कार्यकर्ता प्रमोद जठारचा हट्ट राहील आणि तो मी 5 वर्षात पुरा केल्याशिवाय शांत राहणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो. एकमेकांचे आमदार पाडण्याच्या नादात महाविकास आघाडीचा पराभव झाला असल्याची प्रतिक्रिया प्रमोद जठार यांनी दिली आहे. तसेच महायुतीला मिळालेलं यश न भूतो न भविष्यती असंच आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत माजी आमदार प्रमोद जठार. कालच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या निकालात जे महायुतीला भरभरून यश मिळालं, एक है तो सेफ है आणि महाराष्ट्रातल्या जनतेला दिलं ते ब्रीदवाक्य महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने खरं करून दाखवलं आणि त्यांनी जनतेनेच महायुतीला सांगितलं की आम्ही एक होतो, आमचा महाराष्ट्र आणि आमचा देश मात्र सेफ करा, विकसित करा. त्या जनतेचे, महाराष्ट्रातली जनतेतील, कोकणातल्या जनतेचे, या सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या लोकसभेचा एक समन्वयक म्हणून मी आभार मानतो आणि स्थिर सरकार मिळण्यासाठी जो मॅन्डेट कोकणाने सुद्धा दिलेला आहे. म्हणजे मी सांगत होतो पहिला, मला आठवत असेल तर आपली पहिली प्रेस, की महायुती सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये सिक्सर मारणार आणि 6ही आमदार आमचे निवडून आले. 6 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही आम्हाला खासदार निवडून दिला. भारतीय जनता पक्ष महायुतीचा खासदार दिले आणि आता 6 महायुतीचे आमदार दिले. देशाचा पंतप्रधान तुम्ही बसवला, त्याबद्दल आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा तुम्ही बसवाल. कोकणाच्या विकासाची एक सुवर्ण संधी आहे, ती संधी साधण्याचं एक ताकद या जनतेने दिली. त्याबद्दल पुन्हा एकदा कोकणातल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचं, भावांचं आणि लाडक्या बहिणींचं सुद्धा, शेतकऱ्यांचं, सगळ्यांचं आभार मी भारतीय जनता पक्षाचा एक समन्वयक म्हणून म्हणतो आणि पत्रकारांच्या माध्यमातून हे जनतेपर्यंत पोहोचावं असं आवाहन. जसं महायुतीला यश मिळालं, असं महाविकास आघाडीला जे अपयश मिळालं ते महाविकास आघाडीच्या उभाटाचे पक्षप्रमुख आणि त्यांचे सल्लागार यांनी जो महाविकास आघाडीच्या मागे मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा, मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा असा एक घोषा लावला होता आणि त्याला कंटाळून माननीय शरदचंद्र पवारांनी सांगितलं होतं की ज्याचे जास्त येतील त्यांचा मुख्यमंत्री. या वाक्यामुळे महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाने कुठल्याही एका पक्षाचा, त्यांच्या 3 पक्षापैकी कुठल्याही एका पक्षाची संख्या आमदारांची वाढू नये आणि त्यांचा मुख्यमंत्री होऊ नये. त्यामुळे एकमेकांचे आमदार पाडण्याच्या नादात जी अतिघाई केली, म्हणजे ज्याला म्हणतो आपण अतिघाई संकटात नेली, तशी महाविकास आघाडीची अतिघाई त्यांना त्यांच्या पराभवाच्या संकटापर्यंत घेऊन गेली. महायुतीने मात्र मुख्यमंत्र्याचा
चेहऱ्याची कुठलीही घाई न करता, संख्याबळाचं कुठलंही उद्दिष्ट समोर न ठेवता, कोण जास्त होईल त्याला मुख्यमंत्री जे काय बसतील ते ठरवतील दिल्लीवाले, हा समजूतदारपणा जो महायुतीतल्या सर्व पक्षाच्या प्रमुखांनी घेतला, त्या समजूतदारपणाचं जे फळ आहे ते काल आपल्याला महायुतीच्या यशामध्ये दिसतं. क्रमांक 1. क्रमांक 2 की घोषणांपेक्षा गेल्या 6 महिन्यामध्ये महायुतीच्या मुख्यमंत्री असतील माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही, या सगळ्यांनी जे घोषणा केल्यानंतर ज्या अंमलबजावणीवरती जो जोर दिला, म्हणजे लाडक्या बहिणीचे योजनेचे 5 इन्स्टॉलमेंट असतील, वीज बिलाच्या पंपाचं सबसिडी असेल, या सगळ्या गोष्टी, विद्यार्थ्यांच्या फीचं असेल, या सगळ्या गोष्टींच्या घोषणा न करता 6 महिने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करण्याचं, डीबीटी करण्यावरती महायुतीच्या अर्थमंत्र्यांनी आणि सरकारने त्याच्यावर काम केलं. याच्यातलं अंतिम यश आलं, जनतेने पाहिलं. हे घोषणा पण करतात, हे अंमलबजावणी पण करतात, हे नम्र पण आहेत, हे एकत्र पण आहेत, हे भांडत पण नाहीत. या सगळ्याचा परिपाक म्हणून काल जी थम्पिंग मेजॉरिटी जी मिळाली आहे, मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासात जवळजवळ 288 पैकी 225 पेक्षा जास्त आमदार निवडून येण्याचं एक जो भीम पराक्रम केला आहे, जो शिवधनुष्य उचलण्याचं जे काम कालचं झालं, ते न भूतो भविष्यात होईल केलं मला माहीत नाही, पण भूतकाळात कधी झालं नाही. त्याबद्दल जनतेने जे भरभरून यश दिलं आहे त्याबद्दल आम्ही आभार. आणि जनतेने आता एक विश्वास महायुतीच्या सरकारबद्दल बाळगायला हरकत नाही. त्याच्यामध्ये आम्ही डोळ्यात तेल घालून आम्ही पुढचे 5 वर्ष काम करणार आहोत. तो म्हणजे चिपळूण पासून बांद्यापर्यंत सावंतवाडीच्या. महायुतीच्या महाविजयाचे शिल्पकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी भेट घेत अभिनंदन केलंय. राज्यातील नव्या ट्रिपल इंजिन सरकारसाठी त्यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रात महाविजय प्राप्त केल्यानंतर शालेय शिक्षण मंत्री सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांनी महायुतीच्या नेत्यांची भेट घेत अभिनंदन केलं. राज्यातील ट्रिपल इंजिन सरकारसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याकडून सलग 4थ्यांदा विजयश्री प्राप्त केलेल्या दीपक केसरकर यांचंही अभिनंदन करण्यात आलंय. सत्यार्थ न्यूज चॅनल जे आहे आपल्या सिंधू कोकणातलं, ते बाईट घ्यायला आलेले की काय तुमची प्रतिक्रिया, पुढे काम करणार आहे की नाही. मी सांगितलं काम करणार आहे. आणि त्या बाईटवरती 1-2 तासातच एक कमेंट पडली अनंत मांजरेकर याची, की त्याच्यामध्ये लिहिलंय त्यांनी की 5 करोड मिळाले खूप झाले. ही बाईटवरती त्या कमेंट आली माझ्या बाईटवरती. ही जशी कमेंट वाचली मी तात्काळ पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला येता येता एसपींना फोन केला, महिला आयोगला फोन केला. म्हटलं हे चुकीचं झालेलं आहे, ताबडतोब याच्यावर ऍक्शन व्हायला पाहिजे. पोलीस स्टेशनला इथे आल्यानंतर हे माझ्या आधी कानावर होतं. गेले 18 तारखेला माझ्या कानावर अफवा आलेली की असं कोणतरी चर्चा पसरवते की 5 करोड घेतले आणि मॅनेज झालेल्या आहेत आणि उभ्या राहिल्यात. आणि ही अफवाला आपण काय स्टेटमेंट किंवा उत्तर देणार. म्हटलं ही अफवा, याच्यात काय तथ्य नाहीये. पण आज प्रूफ मिळाला. त्यामुळे मला ताबडतोब त्याच्यावर काहीतरी कारवाई झालीच पाहिजे म्हणून आम्ही इथे आलो. पोलीस स्टेशनमध्ये सगळं त्यांनी लिहून घेतलं रितसर आणि त्याच्यावर कारवाई होणार, अब्रू नुकसानीचा दावा दाखल केलेला आहे, तो करणार आहे. पण आता ह्या पद्धतीने जर महिलांवरती, जर राजकारणात येणाऱ्या महिला किंवा ज्या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या महिलांवरती तुम्ही असं अफवा पसरवत असाल, सोशल मीडियावर असे कमेंट्स करत असाल तर ते धोकादायक आहे. हे माझ्यासाठी मी आलेली आहेत, पण माझ्याबरोबर माझे पण पदाधिकारी आहेत, सर्वजण आहेत. त्यांना उद्या कोण नावं ठेवू शकतं. माझ्यासारख्या कितीतरी महिला आहेत ज्यांना करिअर करायचे पुढे, ह्यांना कोण नावं ठेवू शकतं. एक प्रामाणिक काम करणारी एखादी मुलगी किंवा महिला जेव्हा राजकारणात येते, समाजकारणात येते, तेव्हा सगळ्या बाजूंनी बोललं जातं. पण हे असं चुकीचं आहे. जर तुमच्याकडे प्रूफ नाहीये, तुम्ही समोर यावं, बोलावं, किती रुपये घेते दाखवावं, कोणी दिले मला पैसे,
दाखवा ना, तुम्हाला हिंमत असेल तर समोर या. माझं चॅलेंज आहे ओपन तुम्हाला सगळ्यांना. जे कोण बोलणार त्यांनी समोर यावं आणि सांगावं. आणि हे असं खपवून घेणार नाहीये. आणि जे चुकीचं वागतायत, जे चुकीचं बोलतायत, त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाहीये. एसपीनं सांगितलेलं आहे, महिला आयोगाने दखल घेतलेली आहे, त्यामुळे जी कारवाई व्हायची ती होणारच आहे. आणि याच्या पुढे गप्प बसणार नाही. असं कोणी चुकीचं बोलताना दिसलं तर त्याच्यावर ताबडतोब ऍक्शन होणार. आणि आम्ही सगळे समर्थ आहोत त्याच्यासाठी. आणि आमच्या पदाधिकाऱ्यांवर एका जरी कार्यकर्त्यावर बोट उघडलं तर एकही लोक बोट दाखवू शकत नाही की बाबा ह्यांनी असं केलं तसं केलं. कारण सगळे प्रामाणिकपणे लढलेले आहेत. सगळ्यांनी पाहिलंय, उभ्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाने पाहिलंय की काय प्रामाणिकपणाची लढाई आम्ही लढलोय. रात्रीचा दिवस केलाय, अखंड परिश्रम केले. आणि तुम्ही ह्या पद्धतीने बोलतायत, अरे काय हे चाललंय हे सावंतवाडीमध्ये. खूप वाईट वाटलं ह्या सगळ्या गोष्टीचं. पण यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मी या नाही ते सांगितलं मी कोण निवडणुकीमध्ये उभे असताना तुमचे स्वकीय आणि विरोधक दोन्ही विरोधात होते, तर नेमकी ही अफवा कोण पसरवते असं तुम्हाला वाटतं? सगळ्यांनाच डोई जड झालेले होते. मला असं नाही म्हणायचं. मी तर म्हणते तिघे सत्तेतले होते. समोरचे जे उमेदवार होते तिघे सत्ताधारी होते. ते ऐनवेळी इकडे आले, काही जण तिथेच होते. त्यामुळे त्यांना डोई जड झालेली. एक महिला काम करते, प्रामाणिकपणाची लढाई लढते, स्वाभिमानाची लढाई लढते, त्याची भीती वाटत होती कुठेतरी. म्हणून हे सगळं चाललेलं. शेवटच्या दिवसापर्यंत निलंबनाचं चाललेलं, शेवटच्या दिवसापर्यंत अफवा पसरवण्याचं चाललेलं. आणि प्रत्येक पदाधिकाऱ्याला, कार्यकर्त्यांना फोडण्याचं काम चाललेलं. महिलांना धमकावण्याचं पण झालेलं आहे. मी प्रत्येक वेळेला सांगते, आमच्या कार्यकर्त्यांना आमिष देऊन झाली. प्रत्येक कार्यकर्त्यांनी येऊन सांगितलं की आम्हाला एवढंच आमिष झालंय पण आम्ही काम करतोय. हे सगळ्यांच्या बाबतीत झालेलं आहे. आमच्या बूथ अध्यक्षांना फोडण्याचं काम झालेलं आहे. म्हणजे अरे तुम्ही चांगली लढाई लढा ना, सत्याची लढाई लढा ना, कॉम्पिटिशन तुम्ही हेल्दी करा. तुम्ही काय एकमेकांची माणसं फोडून रात्रीतनं आमिष दाखवताय. हे चुकीचं राजकारण आहे आणि हे कुठेच विकासाचं राजकारण नाहीये. त्यामुळे सावंतवाडीच्या जनतेला अजिबात खपणारं राजकारण नाही. आणि हे दिसलं ह्या इलेक्शनमध्ये सगळ्यांना. वैभववाडी तालुक्यात शहरातील प्रभाग क्रमांक 13 मध्ये 6 बंद घरं शुक्रवारी पहाटे चोरट्यांनी फोडलीत. एका घराच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात मात्र हे 4ही चोरटे कैद झालेत. त्याची ही दृश्य पाहूयात. राणे आणि केसरकर एकत्र येतील असं साक्षात ब्रह्मदेवालाही वाटलं नव्हतं, मात्र ते घडलं. लोकसभेला दीपक केसरकर यांनी राणेंना साथ देत त्यांच्या विजयात मोठा वाटा उचलला. राणेंनी त्यांची परतफेड विधानसभेत चक्रव्यूहात अडकलेल्या केसरकरांना करत विजयाचं रिटर्न गिफ्ट देऊ केलंय. राणे आणि केसरकर हा संघर्ष संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलाय. हे दोघे कधी एक होतील असं कोणालाही वाटलं नसेल. मात्र राज्यातील राजकीय घडामोडींनंतर राणे केसरकर एकत्र आले. लोकसभेला नारायण राणे यांना निवडून देण्यासाठी दीपक केसरकर यांनी मेहनत घेतली. सावंतवाडी मतदारसंघातून 32,000चं लीडही दिलं. त्यानंतर विधानसभा जाहीर झाली. महायुतीला सावंतवाडीत बंडखोरीचा फटका बसला. केसरकरांना चहूबाजूंनी घेरलं गेलं. अशा वेळी राणे पिता पुत्रांनी केसरकर यांना साथ दिली. गांधी चौकातील भर सभेत लोकसभेची परतफेड केसरकर यांना करणार असल्याची घोषणा राणेंनी केली. मनापासून साहेब, आमचे सगळे सहकारी तुमच्या बरोबर आहोत. तुम्ही आजपर्यंत राणे कुटुंबासाठी या मागच्या लोकसभेमध्ये जसं केलं, आता परतफेड राणेंना करायची आहे ती 100% या निवडणुकीत करणार, एवढं सांगतो आणि थांबतो. आज जमलेला सगळ्यांना, तुम्ही तुमचे शेजारी पाजारी मित्र मंडळी सगळ्यांना सांगा, आमचे दीपक केसरकर माणूस चांगला आहे, माणूस चांगला आहे, माणुसकी आहे, नेहमी लोक उपयोगी पडतो, कधी गेला तर सावंतवाडीला भेटतो, नाही म्हणत नाही. आणि म्हणून अशा व्यक्तीला निशाणी आहे धनुष्यबाण. हा धनुष्यबाण कोणाला घायल करणारा नाहीये, तर लोकांना न्याय देणारा. आणि म्हणून तुम्ही मतदान केंद्रावर जा आणि धनुष्यबाण निशाणीच्या बाजूला जे बटन आहे ते प्रेमाने दाबा
आणि आमच्या दीपकजींना आशीर्वाद द्या. दस्तूर खुद्द माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणेंनी केसरकरांसाठी ताकद लावली. विधानसभा निवडणुकीत चक्रव्यूहात अडकलेल्या केसरकरांनी तब्बल 39,000चं मताधिक्य देऊन दणदणीत विजय प्राप्त केलाय. चहूबाजूंनी घेरलेले असताना केसरकरांनी आपली राजकीय अनुभव पणाला लावत विरोधकांना धूळ चारली. केसरकरांच्या विजयानंतर राणेंनी विजयाचं रिटर्न गिफ्ट त्यांना दिल्याचं बोललं जात आहे. विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार तथा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सलग चौथ्यांदा विजयश्री खेचून आणला. आतापर्यंतच्या 3 निवडणुकीपेक्षा विक्रमी अशी 80,000 मतं त्यांनी घेतली आहे. सलग 4 वेळा मतदारसंघातून निवडून येण्याचा विक्रम त्यांनी केलाय. राजेसाहेब शिवराम राजेंच्या खालोखाल सर्वाधिक वेळा मतदारसंघातून निवडून येण्याचा बहुमान त्यांनी प्राप्त केलाय. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात 1957 साली राणी पार्वती देवी भोसले या आमदार म्हणून निवडून गेल्या. या मतदारसंघातून अन तळकोकणातून निवडून गेलेल्या त्या एकमेव महिला आमदार ठरल्या. त्यानंतर आजतागायत महिला आमदार होऊ शकल्या नाही. 1962 ते 1967 ला राजेसाहेब शिवरामराजे भोसले यांनी आमदारकीचा कार्यभार सांभाळला होता. 1972 ला प्रतापराव भोसले या मतदारसंघातून आमदार झाले. पूर्वीच्या वेंगुर्ला मतदारसंघातून ते आमदार म्हणून निवडून आले. सावंतवाडीतून ते यावेळी आमदार म्हणून निवडून आले होते. 1978 मध्ये जयानंद मटकर यांनी सावंतवाडीचं नेतृत्व केलं. त्यानंतर पुन्हा एकदा 1980 ते 1985 या 2 टर्मसाठी राजेसाहेब शिवरामराजे भोसले आमदार म्हणून विधानसभेत भरघोस मतांनी निवडून गेले. 1990 साली प्रवीण भोसले यांना सावंतवाडीकरांनी संधी दिली. 1995 ला पुन्हा एकदा ते विजयी झाले. 1999 ते 2004 पर्यंत शिवराम दळवी यांनी विधानसभेत सावंतवाडीचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर 2009 पासून 2019 पर्यंत दीपक केसरकर यांना सावंतवाडीकरांनी पसंती दिली. विजयाची हॅट्रिक साधत त्यांनी या मतदारसंघात विक्रम केला. 2024 ला सलग चौथ्यांदा विजयाचा चौकार ठोकत आणखीन एक विक्रम त्यांनी आपल्या नावे नोंदवलाय. इतिहासातील नोंदींप्रमाणे राजेसाहेब खेमसावंत भोसले यांनी तब्बल 5 वेळा या मतदारसंघाचं नेतृत्व विधानसभेत केलंय. त्यानंतर दीपक केसरकर यांना सावंतवाडीकरांनी पसंती दिली आहे. मागच्या 75 वर्षात सावंतवाडी मतदारसंघातून सलग 4 वेळा निवडून येणारे ते एकमेव आमदार ठरले. विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. सावंतवाडी मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर मोठ्या मताधिक्यानं विजयी झालेत. यात भाजपच्या कार्यकर्त्यांचं योगदान मोठं आहे. काहींनी वातावरण बिघडवण्याचं काम केलं, मात्र पक्षाला नारायण राणे, रवींद्र चव्हाण यांना मानणारा कार्यकर्ता महायुतीसोबत राहिला. भाजपचा उमेदवार समजून काम केलं, त्यामुळे संभ्रम निर्माण करणारं वक्तव्य कोणी करू नये असा सल्ला जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी भाजप नेते माजी आमदार प्रमोद जठार यांना दिलाय. निवडणुकीत रक्ताचं पाणी करणाऱ्या कार्यकर्त्यांना भेटावं, नंतर कोणाचे गोडवे गायचे असतील तर गावे असा टोला हाणत राणेंवर आरोप केलेल्या, पक्षाला मारक ठरलेल्या माणसाला पुन्हा भाजपात स्थान दिलं जाणार नाही, ही सामान्य कार्यकर्त्याची भूमिका आहे असं मत मनीष दळवी यांनी व्यक्त केलंय. सावंतवाडी इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत या मतदारसंघातनं महायुतीचे लाडके उमेदवार दीपकभाई केसरकर हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आणि या त्यांच्या विजयाच्या सगळ्याच वाटचालीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची खूप मोठी मेहनत होती, त्यांचं योगदान होतं आणि यासाठी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या मतदारसंघातल्या भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून आम्ही धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की खऱ्या अर्थाने यावेळची ही निवडणूक आणि खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी मतदारसंघाची निवडणूक याकडे सगळ्याच सिंधुदुर्गवासियांचा, महाराष्ट्रातल्या अनेक मंडळींचा खूप बारकाईने लक्ष होता. या निवडणुकीमध्ये
काही अशा शक्ती वावरत होत्या की ज्यांना महायुतीच्या उमेदवाराचा पराभव अपेक्षित होता, परंतु आदरणीय राणे साहेब असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील, या दोन्ही नेत्यांनी एक आपली ठाम भूमिका महायुतीचा उमेदवार विजयी झालाच पाहिजे या दृष्टिकोनातनं भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना योग्य त्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या होत्या. आणि हे सगळं करत असताना लोकसभा निवडणुकीच्या वेळी आपल्याला मिळालेलं या मतदारसंघामध्ये आदरणीय राणे साहेबांना मिळालेलं मताधिक्य आणि त्यानंतरच्या 4 महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये घडलेल्या घडामोडी, त्याच्यातले काही प्रमुख लोक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेले सवयीप्रमाणे, आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये एक उभी फूट त्या सगळ्या परिस्थितीमध्ये दिसून येत होती आणि कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा संभ्रम निर्माण झालेला होता. आणि तो संभ्रम दूर करण्यासाठी सन्माननीय चव्हाण साहेबांना जवळपास 4 वेळा ह्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी यावं लागलं. त्यांनी प्रत्येक कार्यकर्त्याबरोबर एक वेगळा वैयक्तिकरित्या संवाद साधला, त्यांना पक्षाची भूमिका त्या ठिकाणी समजावून सांगितली. राणे साहेबांनी दौरा केला, त्यांनी कार्यकर्त्यांना समजावून आपली भूमिका सांगितली आणि त्यानंतर कार्यकर्ता त्या ठिकाणी कामाला लागला. परंतु काही जणांनी पक्षाबरोबर गद्दारी केली, पक्षाच्या वरिष्ठांनी सांगून सुद्धा त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारी दाखल केली. शेवटपर्यंत त्या कार्यकर्त्यांना अशा काही ठिकाणी व्हिडिओ क्लिप्स असतील, काही ठिकाणी ऑडिओ क्लिप्स असतील, हे व्हायरल करून एक संभ्रमाचं वातावरण निर्माण करण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न केला. अनेक कार्यकर्त्यांना असं सांगितलं गेलं की भारतीय जनता पार्टीचाच मला पाठिंबा आहे, काही ठिकाणी सांगितलं गेलं मला दिल्लीश्वरांचा पाठिंबा आहे, काही ठिकाणी सांगितलं गेलं की जिल्हा स्तरावरच्या नेत्यांचा पाठिंबा आहे, आणि शेवटपर्यंत हे वातावरण बिघडत ठेवण्याचा प्रयत्न केला. परंतु पक्ष मानणारा कार्यकर्ता, राणेसाहेब किंवा चव्हाण साहेबांचं नेतृत्व मानणारा जो कार्यकर्ता होता, तो कार्यकर्ता मात्र महायुतीच्या या सगळ्या वाटचालीमध्ये कणखरपणे ठामपणे या सगळ्या युद्धामध्ये उभा राहिला आणि त्या ठिकाणी महायुतीचा विजय त्यामुळे आपला सुखकर झाला. कालच एक बातमी या सगळ्या माध्यमातून मी वाचली की आमचे पक्षाचे नेते सन्माननीय जटार साहेब त्यांनी असं कुठेतरी म्हटलंय की केसरकरांचा विजय हा विशाल परब यांच्यामुळे सुखकर झाला. मला असं वाटतं की त्यांनी या मतदारसंघामध्ये यावं, या मतदारसंघातल्या आमच्या सगळ्या सहकारी भाजपच्या कार्यकर्त्यांबरोबर की ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये आपल्या रक्ताचं पाणी केलं, ज्यांनी रात्रंदिवस मेहनत घेतली, त्या कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधावा, त्यांच्याबरोबर चर्चा करावी, वस्तुस्थिती खाली काय होती याची जाणीव करून घ्यावी आणि त्यानंतर कोणाचे गोडवे गायचे त्यांचे गोडवे गावे. परंतु मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो की हा जो विजय आहे हा महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, महायुतीच्या विचाराचा आणि महायुतीच्या नेत्यांच्या परिश्रमाचा खऱ्या अर्थाने विजय आहे. इथे कोणाच्या बंडखोरीमुळे, कोणाच्या गद्दारीमुळे कुठला विजय सुखकर झाला नाही. जे दोन्ही मंडळींनी ज्यांनी बंडखोरी आणि गद्दारी केली ते किंवा अन्य अपक्ष सगळे जरी एकत्र केले तरी महायुतीचे उमेदवार म्हणून केसरकर साहेबांना मिळालेली मतं ही त्यांच्यापेक्षा जास्त आहे. आणि त्यामुळे अशा कोणाच्या तरी बंडखोरीमुळे विजय सुखकर झाला असं म्हणून पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न कुठल्याही नेत्याने करू नये. जरी हा आमचा अंतर्गत मामला असला तरी सुद्धा ज्यावेळी अशा गोष्टी मीडियाच्या माध्यमातून बाहेर येतात त्यावेळी त्याला त्वरित उत्तर देणं हे खऱ्या अर्थाने गरजेचं मी समजतो. कारण
मागचे 3-4 महिने सातत्याने या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्याला प्रत्येक दिवस एक संभ्रमाची अवस्थेतनं जावं लागत होतं आणि ते गेलेले आहेत आणि त्याच्यातनं आता कुठेतरी सावरत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये असं संभ्रमाचं वातावरण निर्माण करणारी वक्तव्य कृपया सावंतवाडी मतदारसंघातल्या राजकीय परिस्थितीवर कोणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याशी संवाद साधल्याशिवाय करू नयेत, अशा प्रकारची एक आमची इच्छा आहे, किंबहुना विनंती आहे. विशाल परब यांची पुष्पगुच्छ देण्याची पात्रता नाही अशा शब्दात जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी भाजपचे नेते प्रमोद जठार यांच्या वक्तव्यावर उत्तर देताना सुनावलं. सावंतवाडी येथील पत्रकार परिषदेत ते बोलत होते. नाही, त्यांचा पुष्पगुच्छ देण्याची पात्रता मुळीच नाही. आमच्या दोन्ही नेत्यांनी त्या संदर्भातली भूमिका यापूर्वी स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे अशा चुकीच्या प्रवृत्तीला परत पुष्पगुच्छ देऊन ती चुकीची प्रवृत्ती जवळ करण्याची भूमिका आम्ही कधीही घेणार नाही, आमचा कार्यकर्ताही घेणार नाही. नाही, त्यांचा पुष्पगुच्छ देण्याची पात्रता मुळीच नाही. आमच्या दोन्ही नेत्यांनी त्या संदर्भातली भूमिका यापूर्वी स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे अशा चुकीच्या प्रवृत्तीला परत पुष्पगुच्छ देऊन ती चुकीची प्रवृत्ती जवळ करण्याची भूमिका आम्ही कधीही घेणार नाही, आमचा कार्यकर्ताही घेणार नाही. रवींद्र चव्हाणांबाबत कसलाही गैरसमज नाही अशी स्पष्टोक्ती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी दिली आहे. पत्रकार परिषदेत विशाल परब यांच्या उमेदवारीबाबत त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते. या संदर्भात मला असं वाटतं की उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी ज्यावेळी इथे राजवाड्याच्या हॉलमध्ये आदरणीय चव्हाण साहेबांनी मीटिंग घेतली, त्या मीटिंगच्या वेळी चव्हाण साहेबांनी या मतदारसंघातल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांची ती मीटिंग होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी ती भूमिका अगदी स्पष्टपणे मांडली की माझा काय गैरसमज झाला होता, मला काय सांगून या कार्यक्रमाला बोलवलं होतं, मी कशासाठी या कार्यक्रमाला आलो होतो आणि या कार्यक्रमाचा गैरफायदा कशा पद्धतीने घेतला गेलाय आणि मी विशाल परब यांना नेमकं काय सांगितलं आहे, उद्या उमेदवारी अर्ज का दाखल करू नकोस वगैरे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी स्पष्ट केल्या. त्यामुळे नेत्यांबद्दल गैरसमज असण्याचा कुठलाही प्रश्न नाही, कारण नेत्यांनी जी भूमिका स्पष्ट केली पाहिजे होती, खरं म्हणजे एकदा त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली पुरेशी होती, परंतु चव्हाण साहेबांनी ती भूमिका 4 वेळा 4 वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर 4 वेगवेगळ्या यंत्रणांच्या समोर ती स्पष्ट केली आणि त्यांनी सांगितलं. एवढं करून ते थांबले नाहीत, तर निवडणुकीचा आपली निवडणूक सांभाळत असताना सुद्धा शेवटच्या टप्प्यापर्यंत सुद्धा प्रत्येक प्रमुख पदाधिकाऱ्याच्या सातत्याने संपर्कात राहिले आणि प्रत्येकाला ही भूमिका त्यांनी सांगितली की महायुतीचा उमेदवार निवडून आलाच पाहिजे, याच्याबद्दल कॉम्प्रोमाइज नाही. आणि आपण बघतात की त्या सगळ्याचं प्रत्येक बूथवर जिथे जिथे भारतीय जनता पार्टी काम करते, मजबूतीने काम करते, तिथे कुठेही आपण मागे पडलो नाही, तिथे प्रत्येक ठिकाणी आपण प्लस झालो. अर्थात की या ठिकाणी महायुती म्हणून चांगल्या पद्धतीचा समन्वय सुद्धा त्या सगळ्या शेवटच्या टप्प्यामध्ये घडून आला, त्याचा एक चांगला परिणाम आपल्याला या महायुतीच्या विजयामध्ये दिसून आला. वेंगुर्ला वायंगणी एसटी बस फेऱ्या बंद केल्यानं वायंगणी ग्रामस्थांनी आक्रमक होत वेंगुर्ला एसटी डेपोला धडक देत आगार व्यवस्थापकांना जाब विचारला. लवकरात लवकर एसटी फेऱ्या सुरू न केल्यास ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला. गेली 15 दिवस ब्रिज वाहिनीचं काम, अंडरग्राऊंडचं काम चालू होतं वायंगणी गावामध्ये आणि त्यामुळे आम्ही बस डेपोला कल्पना दिली होती की सदरचे काम पूर्ण झाल्यानंतर आम्ही लेखी स्वरूपात आपल्याला कळवू म्हणून. त्याप्रमाणे आम्ही पत्रव्यवहार केला होता. त्या पत्रव्यवहारानुसार डेपो मॅनेजर तिथे स्वतः म्हणून सर्वेक्षण करण्यासाठी आले होते आणि त्याने नंतर आम्हाला लेखी स्वरूपात पत्र दिलं की सदरची पडताळणी आपण केलेली आहे, आपण जे बस सेवा आहेत, फेऱ्या आहेत, ते आपण नियमित पूर्ववत करतो म्हणून. आणि त्याप्रमाणे एक दिवस त्यांनी सेवा पूर्ववत केली. त्यानंतर सदरचे ड्रायव्हरांची कारण सांगून की अडथळा निर्माण होतो म्हणून आणि बस सेवा बंद केल्या आहेत. आज आपण बस डेपोला धडक दिल्यानंतर असं कळाले की 40 ड्रायव्हरने तिथे तक्रार दाखल केली आहे म्हणून. परंतु या 2 दिवसामध्ये 40 बस फेऱ्या झाल्यात नाहीत, 6 बस फेऱ्या झाल्या आहेत. 6 ड्रायव्हर तिथे गेले असतील तर 40 लोकांची तक्रार कशावरून तुम्ही ग्राह्य धरली आहे हे आम्हाला कळावं. बस डेपो मॅनेजरला आम्ही पहिलंच सांगितलं होतं की आपण जे आहे तिथं आपण लिगली काम करा, तिथे ते सर्वेक्षण करून आपण बस फेऱ्या सुरू कराव्या म्हणून. परंतु त्याने तोंडी तसं काही केलं नाही. तोंडी आपण आले
आम्हाला तोंडी हे दिलं की आम्ही बस सेवा सुरू करतो म्हणून. सर्वे काय झाला नव्हता. त्याप्रमाणे आता सांगितलं की डिव्हिजनवरून बस येते आहे आणि आता त्याचा सर्वे आपण संध्याकाळपर्यंत करून घेऊ. आम्ही आल्यानंतर सांगितलं, पण मुळात हा सर्वे पहिला व्हायला पाहिजे होता. ही वेंगुर्ला ते वायंगणी अशी बस फेरी आहे. गेले कित्येक वर्ष हे वाहने बस तिथून जात आहेत, परंतु ह्या 1-2 वर्षामध्ये अशी काय यांची कारणं आहेत की तिथे झाडी आली आहे, हे आले झाडी आली आहे तर आपण झाडी मारून देतो सांगितलं. जे काय तुम्हाला प्रशासनाला सहकार्य पाहिजे ते आम्ही सरपंच म्हणून किंवा हे सगळे नागरिक म्हणून आम्ही तुम्हाला करू असं त्यांना वारंवार आम्ही सांगितलं होतं. डिव्हिजनची बस आल्यानंतर आम्ही ग्रामस्थ स्वतः तिथे उपस्थित राहणार आहोत. जो ते अडथळा सांगतील, म्हणजे जो खरंच आहे तिथे अडथळा असा असेल तर आम्ही स्वतःहून तिथे झाडं वगैरे काय असतील ते आपण तोडून घेऊ आणि आपण त्यांना नक्की सहकार्य करू. साधारण 2 महिने बस फेरी बंद होती, पण मागच्या 15 दिवसामध्ये आपलं वाहिन्यांचं वीज वाहिन्यांचं अंडरग्राऊंडचं काम चालू होतं. त्यानंतर आता 8 दिवस ही बस फेऱ्या बंद आहेत. हो, त्या शाळकरी मुलांचाच महत्व आहे, कारण शाळकरी मुलांसाठीच आम्ही सातत्याने इथे पाठपुरावा करत होते की बस सेवा तुम्ही सुरळीत करा म्हणून. वैभववाडी शहरातील प्रभाग क्रमांक 13 मध्ये 6 बंद घरं अज्ञात चोरट्यांनी फोडली. हा प्रकार शुक्रवारी पहाटे घडलाय. शहरात खळबळ उडाली आहे. या चोरीत सुहास रावराणे यांच्या घरातील दागिने आणि रोख रक्कम चोरीस गेली आहे. वैभववाडी शहरात चोरीच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. एका रात्रीत शहरातील 6 घरं चोरट्यांनी फोडली आहेत. यामध्ये सुहास रावराणे यांच्या घरातील 5 तोळे सोन्याचे दागिने आणि 35,000ची रोकड चोरीला गेली आहे. चोरट्यांनी सर्व बंद घरांना टार्गेट केलंय. 6 घरांपैकी 3 घरातील मुद्देमाल चोरीला गेलाय. त्यापैकी रावराणे यांनी फिर्याद दिली आहे. या घटनेनंतर स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचं पथक, श्वान पथक आणि ठसे तज्ञ घटनास्थळी पोहोचले. तसेच वैभववाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल आणि त्यांची टीमही दिवसभर तपासासाठी कार्यरत होते. उशिरापर्यंत फिर्याद नोंदवून घेण्याचं काम सुरू आहे. 4 चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. पोलिसांचा त्या दृष्टीनं तपास सुरू आहे. श्रीधर साळुंखे, कोकणसाद लाईव्ह, वैभववाडी. ज्या माणसानं राणे यांच्यावर आरोप केलाय त्यांना भाजपात स्थान नाही. जे चुकीचे उद्योग काही मंडळी करीत आहेत त्यांची चौकशी होणार आहे. स्वतः नारायण राणेंनी याची दखल घेतली आहे, अशी माहिती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी दिली. विशाल परब यांचं नाव न घेता मनीष तळवी यांनी इशारा दिलाय. सावंतवाडी इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते. तुम्हाला आठवत असेल की राणे साहेबांनी सुद्धा या निवडणुकीच्या काळामध्ये ही भूमिका स्पष्ट केली आहे की जे काय चुकीचे उद्योग काही मंडळींच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये किंवा किंबहुना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये केले जात आहेत त्याची चौकशीची मागणी आपण केलेली आहे. परंतु ती चौकशी निवडणुकीच्या काळामध्ये झालेली नाही, पण निश्चितपणे त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये ती होईल. ही भूमिका राणे साहेबांनी वेंगुर्ल्यातल्या मेळाव्यात सुद्धा मांडली, दोडामार्गमधल्या मेळाव्यात सुद्धा मांडली आहे. आणि त्यामुळे मला खात्री आहे की राणेसाहेब जेव्हा बोलतात एखादी गोष्ट त्यावेळी ती पूर्णत्वास निश्चितपणे नेतात. त्यामुळे त्याचे चांगले परिणाम आपल्याला येत्या कालावधीमध्ये दिसले करतायत. पण त्याच्यातल्या फसवणुकीचे तपशील आपल्याला पेडणेकरने प्रेसच्या माध्यमातून सांगितले. या संदर्भातले राणे साहेबांनी चौकशीचं पत्र अधीक्षक आणि आयजी यांना दिलेलं आहे. या संदर्भातली चौकशी या महिन्याभरात होईल. वस्तुस्थिती आपल्या समोर यायला सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर ते केलेले उद्योग बरोबर आहेत का चुकीचे आहेत ही खातरजमा आपण करावी. आपल्याकडे ज्यावेळी माहिती मिळेल तेव्हा. नाही, मुळात तुमच्या माहितीसाठी सांगतो, उमेदवारी अर्ज हा नंतरचा मुद्दा आहे. त्याच्या अगोदरच राणे साहेबांनी त्याच्या या व्यवसायांवर त्याच्या या सगळ्या कामकाजावर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. या संदर्भात राणे साहेबांची चव्हाण साहेबांची चर्चा सुद्धा झालेली होती आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं तसं की कदाचित त्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याच्या वेळी आपण लोक नव्हता, परंतु त्या बैठकीमध्ये चव्हाण साहेबांनी ही भूमिका स्पष्ट मांडली. पुरावे ज्या यंत्रणेकडे सादर केले पाहिजे त्या यंत्रणेकडे ते पुरावे पोचलेले आहेत. ज्या यंत्रणेने या सगळ्याची चौकशी केली पाहिजे त्या यंत्रणेबरोबर त्या यंत्रणेकडनं त्याची चौकशी होणार आहे. या संदर्भातली योग्य ती भूमिका किंवा ज्या कुठल्या
पातळीवर चर्चा केली पाहिजे, सूचना दिल्या पाहिजे, त्या पातळीवर राणेसाहेब स्वतः बोलतायत. त्यामुळे त्याची योग्य ती चौकशी होऊन वस्तुस्थिती समोर येईल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. विशाल परबांमुळेच केसरकरांचा विजय सोपा, प्रमोद जठार यांच्या विधानाची चर्चा. आक्षेपार्ह कमेंट, अर्चनाताई संतापल्या. आणि 6 बंद घरं फोडली. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.